मी मधुकर दीपाजी साळवे, राहणार मांडले, महाड, रायगड जिल्हा। मी याचा एक आभार व्यक्त करण्यासाठी उभा आहे। आज जो महाड शहराला आणि महाड तालुक्याला अतिवृष्टीने जो पुराचा वेढा बसला आणि त्या पुरामुळे हजारो कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत। आणि अशा वेळेला विक्रोळी पारसाईट मुंबई इथून जे मदत कार्यासाठी जे इतरांनी मदत केली तशाच प्रकारे मदत करण्यासाठी आलेले विक्रोळी पारसाईटवरून योगेशजी शिंदे, गणेशजी शेट्टी, रहेश जाधव या तरुणाने मदतीसाठी पुढे येऊन अनेक संसाराला अन्न वस्त्र याची मदत करून त्यांनी अनेक गरजूंना अत्यंत अशा या बिकट परिस्थितीमध्ये मदत केलेली आहे। आणि ते म्हणजे ते आजच मदत करत नाहीत, तर यापूर्वी 2 वर्षापूर्वी जे सांगलीला सुद्धा असाच महापूर आला होता, तिथले अनेक गावं आणि अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली होती। त्यांनासुद्धा अशाच प्रकारे अन्न वस्त्र देऊन त्यांनी हातभार लावला होता, त्यांना मदत केली होती। आणि अशा प्रकारे ज्या ठिकाणी लोक अडचणीत येतात, गरज पडते, तिथे ते हे तरुण धावून त्यांना मदत कार्य करत असतात। हे त्यांच्या अशा प्रकारच्या जे त्यांचं मोठं मन आहे, एक त्यागी आहे, दानशूर आहे, त्यांना खरंच सलाम करायला पाहिजे। आणि मी संपूर्ण ह्याच्या ज्या अतिवृष्टीमध्ये या पुरामध्ये जे कुटुंब सापडलेत त्या कुटुंबाच्या वतीने, महाडकरांच्या वतीने, मी माझ्या गावाच्या वतीने या तरुणांना त्यांचा आभार मानतोय, त्यांचं अभिनंदन करतोय। आणि मी परमेश्वराने प्रार्थना करतोय की या तरुणांना निरोगी, समृद्ध, उदंड आयुष्य लाभू दे, यासाठीच की त्यांच्याकडून असेच समाजकार्य घडत राहोत आणि त्यांना पुण्य लाभावं असं मी प्रार्थना करतोय। इथे थांबतो।